विद्यार्थी मित्रांनो, आज या एपिसोडमध्ये आपण शीघ्र रेखाटने रॅपिड स्केच कशा पद्धतीने करतात ते इथे अनुभवणार आहोत. समोर मी एक मुलगा बसवलेला आहे. तो बसलेला मुलगा काही मिनिटांमध्ये कसा स्केच करायचा ते आपण इथे पाहतोय. त्यासाठी मी 9B पेन्सिल घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही पेन्सिल घेऊ शकता आणि नंतरचं रेखाटन आपण पेनने करणार आहोत. पहा, चेहऱ्यापासून मी सुरुवात केलेली आहे. या पद्धतीने चेहरा मी काढतोय. डोळे, नाक, ओठ आणि कान याच्यामध्ये जास्त डिटेल्स करायचे नाहीत. हे शीघ्र रेखाटन आहे, एकदम फास्ट आणि काही मिनिटांमध्ये आपण करतोय. हातांच्या बोटांची जी डिटेल्स आहेत ती दाखवली नाही तरी चालेल. या पद्धतीने पहा, काही मिनिटाच्या आत आपलं रेखाटन आता पूर्ण होतंय. या पद्धतीने हे आपण पेन्सिलने रेखाटन केलं. आता स्केच पेन किंवा जेल पेन, क्ले पेनने आपण डायरेक्टली रॅपिड स्केच शीघ्र रेखाटन कसे करायचे ते पाहूया. पहा, तुम्ही जितकी शीघ्र रेखाटन कराल तितका त्याचा फायदा तुम्हाला या मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र या विषयामध्ये होणार आहे. आपल्या घरामध्ये किंवा जिथे गरजेचं ठिकाण आहे तिथे बरेचसे व्यक्ती वेगवेगळ्या पोजेसमध्ये बसलेले असतात. ती जर आपण त्याचं निरीक्षण केलं आणि बिनचूक अशी रेखाटली तर त्याचा खूप असा फायदा होईल. आता याच्या शर्टवरच्या लाईन्स आहेत ते आपण रेखाटतोय. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आता हा बसलेला मुलगा समोर त्या बाजूला पाहतोय आणि याचा आता शीघ्र रेखाटन आपण करूया. आता विद्यार्थी मित्रांनो, माझी प्रॅक्टिस झालेली आहे त्यामुळे पटकन मला हे जमतं. मला ती प्रॅक्टिस करावी लागेल. पहिल्या प्रयत्नात जमणार नाही, त्यासाठी खूप प्रॅक्टिस करा. या पद्धतीने इथे याचं फक्त नाक दिसतंय. पहा, पेन्सिल पकडण्याची स्टाईल पहा. मी अशी पेन्सिल पकडली, तुम्ही अशी पकडाल. ही अशी पेन्सिल पकडल्यानंतर हे जे स्ट्रोक्स आहेत ते घेण्यासाठी चांगली मदत होते. त्यामुळे अशी पेन्सिल धरून पहा किंवा मग आपली रेग्युलर तुम्ही पेन्सिल धरताय तशी धरली तरी काही अडचण नाही. या पद्धतीने
अशा पद्धतीने आपण हा बसलेल्या मुलाचं रॅपिड स्केच शीघ्र रेखाटन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण ही शीघ्र रेखाटने रॅपिड स्केचेस केलेली आहेत. अशा रॅपिड स्केचेसचा आपण जास्त सराव जर केला तर आपल्याला मेमरी ड्रॉइंग किंवा कुठल्याही चित्राचं ड्रॉइंग करण्यासाठी उपयोगी ठरेल. तुमचं ड्रॉइंग परफेक्ट आणि झटपट होईल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.